Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आजच्या सेशनमध्ये आपण वॉक अ लिटल स्लोवर या पोयमचा वॉर्मिंग अप म्हणजे चिटचॅट सेशन पाहणार आहोत. चला तर मग चिटचॅट सेशनला सुरुवात करूया. काय करायचं आहे आपल्याला चिटचॅट सेशनमध्ये ते सुरुवातीला पाहूया. फॉर्म पेअर्स और ग्रुप्स ऑफ 4. यूज दिस क्वेश्चन्स टू स्टार्ट अ कन्व्हर्सेशन विथ युअर फ्रेंड्स. तुम्हाला 4 जणांचा ग्रुप बनवायचा आहे आणि खालील दिलेल्या प्रश्नांचा वापर करून तुमच्या मित्रांशी संवाद करायचा आहे तुम्हाला. तर ती प्रश्न कोणती आहेत? आर यू अ टॉकेटिव्ह पर्सन? डू यू लाईक टू शेअर युअर थॉट्स? व्हॉट वुड यू लाईक टू डू आफ्टर 10th? इथे आपला चिटचॅटमधला फर्स्ट क्वेश्चन संपतो. नाउ मूव टुवर्ड्स द सेकंड. माय थॉट्स, माझे विचार. फॉर्म ग्रुप्स ऑफ 4 to 6. डिस्कस द फॉलोइंग विथ युअर फ्रेंड्स इन द ग्रुप अँड देन कम्प्लीट द सेंटेन्सेस. तुम्हाला इथे पण 4 ते 6 जणांचा ग्रुप बनवायचा आहे आणि त्या ग्रुपमध्ये तुम्हाला खालील दिलेले वाक्य तुमच्या मित्रांसोबत मिळून पूर्ण करायचे आहेत. इथे आपल्याला ABC ह्या 3 सेक्शनमध्ये वाक्य दिली गेलेली आहेत. ती आपल्याला आपल्या मनाचे वर्ड्स किंवा सेंटेन्सेस घालून पूर्ण करायची आहे. ए, आय वुड लाईक टू टॉक टू माय मदर अबाउट स्विमिंग लेसन्स. माय फादर अबाउट सोसायटी. माय टीचर अबाउट स्टडी. माय बेस्ट फ्रेंड अबाउट एव्हरीथिंग. माय ग्रँडपॅरेंट्स अबाउट देअर लाईफ. माय नेबर्स अबाउट नथिंग. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे शब्द वापरून फर्स्ट जसा एक सेशन कंप्लीट केला त्याप्रमाणे बी आणि सी करू शकता. आपण इथे पाहणार आहोत बी सेशन कशा पद्धतीने पूर्ण करू शकतो. आय वुड लाईक टू लर्न टू डॅश डॅश फ्रॉम माय बेस्ट फ्रेंड. पोलाइटनेस फ्रॉम माय बेस्ट फ्रेंड. आय वुड लाईक टू लर्न हार्ड वर्क फ्रॉम माय ग्रँडमदर. स्मार्टनेस फ्रॉम माय टीचर. गार्डनिंग फ्रॉम माय नेबर. प्ले चेस फ्रॉम माय कझन. आता आपण सी सेशन पाहूया. I hesitate to talk to my dash dash about my studies. I hesitate to talk to my brother about my studies. Neighbor about the way she's talk to my friends. Father about what I would like to do in future. Mother about how I want to spend my holidays. Auntie about my favorite movies. Neighbors about the things I want to buy. अशा पद्धतीने इथे आपण आपला चिटचॅट सेशन कव्हर केला आहे. तर बाळांनो, तुम्हाला ह्या पोएमचा व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला 9th स्टँडर्ड इंग्लिश ह्या फोल्डरमध्ये तो व्हिडिओ मिळेल. पाहायला विसरू नका. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.